काय भाऊ दिवसा काम करताय? मग काय रातच्याला सापा संघ आणि बिबट्या संघ काम करतात होय. ह्या राज्यालाच काम करतो. अहो दिवसाला काम केलं तर वीज बिल केवढं येईल? अरे बाबा म्हणूनच आपल्यासाठी मागल त्याला सौर पंप योजना आहे की. पण सरकार बदललं आणि ही योजनाच रद्द झाली तर? नाही नाही, मग माझं मत भाजप महायुतीलाच. भाजप महायुती हाय तर मागल त्याला सौर पंप योजना आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार नितेश राणे यांच्या प्रचारासाठी भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे आणि माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांची कणकवली विधानसभा मतदारसंघात मंगळवारी 12 नोव्हेंबरला बैठकांचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती भाजपा कणकवली विधानसभा प्रमुख मनोज रावराणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, कणकवली भाजपा तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर उपस्थित होते. बरं, आपली विधानसभा निवडणूक 2024 आणि आपल्या या कणकवली देवगड वैभववाडी विधानसभेचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या प्रचारासाठी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी आणि संपूर्ण प्रचार यंत्रणेचा आढावा घेण्यासाठी आपल्या देवगड गावचे सुपुत्र, देवगड तालुक्यातील सुपुत्र आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस सन्माननीय विनोदजी तावडे साहेब, ज्यांचा कोकण दौरा लागला आहे आणि त्या कोकण दौऱ्यामधील कणकवली विधानसभेचा दौरा हा उद्या होतोय. त्यानिमित्ताने आपल्या 2 राष्ट्रीय नेतृत्वांचं या ठिकाणी मार्गदर्शन सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना उद्या होणार आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री, विद्यमान खासदार, सन्माननीय आमचे नेते राणेसाहेब, सन्माननीय राष्ट्रीय सरचिटणीस विनोदजी तावडे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत आणि ज्यांच्यासाठी केंद्राने मोठ्या विजयाची तयारी केलेली आहे आणि केंद्रीय नेतृत्व या ठिकाणी 2 नेतृत्व या ठिकाणी उद्या मार्गदर्शन करणार आहेत, असे आमचे सन्माननीय उमेदवार नितेशजी राणेसाहेब हे या दौऱ्याच्या निमित्ताने उपस्थित असणार आहेत. तर त्यांचा दौरा कसा असणार थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. उद्या सकाळी 11 वाजता प्रहार भवन, आपल्या प्रहार भवनला या ठिकाणी तो बैठक होणार आहे. दुपारी 1 वाजता सन्माननीय राणेसाहेब यांच्या निवासस्थानी राखीव वेळ आहे. त्यानंतर देवगड तालुक्यातील फणसगाव कॅन्टीन येथील डॉक्टर नारकर यांच्या घरी 3 वाजता बैठक होणार आहे आणि वैभववाडी तालुक्यातील बैठक होणार आहे. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता भारतीय जनता पार्टीचे जे आपलं कार्यालय आहे वैभववाडीतील, त्या ठिकाणी सायंकाळी 5 वाजता ही बैठक होणार आहे. अशा आपल्या 3 बैठक 3 तालुक्यांमध्ये सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय विनोदजी तावडे साहेब जिल्हाध्यक्ष आणि सन्माननीय आपले विजयी उमेदवार नितेशजी राणेसाहेब यांच्या उपस्थितीत ह्या बैठका होणार आहे. महायुतीचीच बैठक होणार आहे. त्यामध्ये सर्व महायुतीचे सर्व पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, नेते त्या ठिकाणी उपस्थित असणार. तावडेंची पत्रकार होणाऱ्या दौऱ्यामुळे आपलं राष्ट्रीय नेतृत्वाने जशी मोठ्या विजयाची तयारी आमच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार मोठ्या फरकाने कसे निवडून येतील ह्याची तयारी केलेली आहे आणि त्याच्यासाठी हा दौरा खूप महत्त्वपूर्ण आहे. विनोद तावडे साहेबांना ज्यावेळी जम्मू काश्मीरपासून सर्व त्या ठिकाणीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जबाबदारी देण्यात आली होती, सन्माननीय राणेसाहेबांच्या खासदारकीच्या इलेक्शनच्या वेळी देखील सन्माननीय विनोदजी तावडे साहेबांचा त्या ठिकाणी दौरा या जिल्ह्यामध्ये संपूर्ण झाला होता आणि त्यामुळे एक संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आणि एक बळ देण्याचं काम त्या निमित्तानं झालं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर हा दौरा खूप महत्त्वाचा आहे.
त्यामध्ये संपूर्ण कार्यकर्त्यांची जी विजयाजवळ म्हणजे जवळपास जसं ह्यापूर्वी देखील आम्ही सांगितलं आहे की ही निवडणूक लढवताना विजय अशा मोठ्या फरकाने आपल्याला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी चंग बांधला आहे की भविष्यात कोणीही आदरणीय नितेशजी राणे साहेब यांच्या विरोधात उभं राहताना 10 वेळा विचार करतील अशा फरकाने हा विजय आम्हाला सर्व कार्यकर्त्यांच्या जोरावरती हा विजय संपादन करायचा आहे. आणि त्यासाठी आमच्या दोन्ही केंद्रीय नेतृत्वाने दोन्ही केंद्रीय नेते आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्यासाठी आणि पाठबळ देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. त्याच्यासाठी ही खूप महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी दौरा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.